ಸ್ವಾಗತ ಸರ್ ಐಸಿ ಸೆಷನ್ ಅಂತ ಸ್ಪೆಷಲಿ ಪುರ ಜನ ತುಂಬಲ್ ಮಾಲ್ಕಡ ಜನ ಪುರ ಭಕ್ತ ಜನ ತುಂಬಲ್ ಆಶೀರ್ವಾದ ಕೇವನು ಪರ್ಮಿಷನ್ ಕೇವನು ಸೆಷನ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಕರ್ತಾ ಸೆಷನ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಕೊರ್ಚು ಪೇಶಿ ಕೂಡ ಅಮಿ ಪ್ರಾರ್ಥನ ಕೊರ್ಯು ಮಮ ಜ್ಞಾನ ತಿಮಿರಾಂಧಸ್ಯ ಜ್ಞಾನಾಂಜನ ಶಲಾಕೈ ಚಕ್ಷು ನುನ್ಮಿತಮ್ಯೇನ ತಸ್ಮೈ ಶ್ರೀ ಗುರುವೇ ನಮಃ ನಮೋ ವಿಷ್ಣುಪದಾಯ ಕೃಷ್ಣ ಪ್ರೇಷ್ಠಾಯ ಭೂತಲೆ ಶ್ರೀಮತಿ ಭಕ್ತಿ ವೇದಾಂತ ಸ್ವಾಮೀತಿ ನಾಮಿನಿ ನಮಸ್ತೆ ಸರಸ್ವತಿ ದೇವಿ ಕೌರವಾಣಿ ಪ್ರಚಾರಿಣಿ ನಿರ್ವಿಶೇಷ ಶೂನ್ಯವಾದಿ ಪಾಶ್ಚಾತ್ಯ ದೇಶತಾರಿಣಿ ಹೇ ಕೃಷ್ಣ ಕರುಣಾ ಸಿಂಧೋ ದೀನಬಂಧೋ ಜಗತ್ಪತೆ ಗೋಪೇಶ ಗೋಪಿಕಾ ಕಾಂತ ರಾಧಾ ಕಾಂತ ನಮಸ್ತುತೆ ತಪ್ತ ಕಾಂಚನ ಗೌರಾಂಗಿ ರಾಧೆ ವೃಂದಾವನೇಶ್ವರಿ ವೃಷಭಾನುಸುತೆ ದೇವಿ ಪ್ರಣಮಾಮಿ ಹರಿಪ್ರಿಯ ಜೈ ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣ ಚೈತನ್ಯ ಪ್ರಭು ನಿತ್ಯಾನಂದ ಶ್ರೀ ಅದ್ವೈತ ಗತಾಧರ ಶ್ರೀ ವಾಸಾದಿ ಗೌರವಭಕ್ತವೃಂದ ಹರೇ ಕೃಷ್ಣ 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 ಹರೇ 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 ರಾಮ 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 ಹರೇ ಸ್ವಾಮಿ ಫ್ಯಾನ್ಸಿ ಟಾಪಿಕ್ ಆರ್ ಕಂಟಿನ್ಯೂ ಕೊರ್ಯಾ ಅದಕ್ಕಿಂತ ಸಂಗ್ಲಾ ಮಂಡ್ಕೆ ಕಿ ಸೀತಾ ಮಾತಾಲ ಎಕ್ಸಾಂಪಲ್ ಘೇವನು ತಿಕಲ್ ದೃಷ್ಟಾಂತ ಘೇವನು ಕಶಿ ತಿಕಲ್ ಸೀತಾ ಮಾತಾಲ ಚರಿತ್ರ ಅಂತ ರಾಮಾಯಣ ಅಂತ ಕಸನ್ ಸಿಕ್ಕೈತಾಮೋ ಮಳೆ ತಿ ಕಸನ್ ಏಕ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಅಂತ ಶೀಲಿ ಕಸನ್ ತ ಚೇಂಜ್ ಕೊರು ಜಾಯಿನ್ ಆಶಿ ಸೊ ಅಮಿ ಲಾಸ್ಟ್ ಸೆಷನ್ ಆಚೆ ಬ್ರೀಫ್ಲಿ ರೀಕ್ಯಾಪ್ ಕೊರ್ಯಾ ಸೊ ಅಮಿ ಪುರ ಜನ ಎಕ್ಕ ಪೇಜಾರ ಇವೆ ಅನಿ ತುಂಬಲ್ ಕಸನೆ ಕಾಮೆಂಟ್ಸ್ ಕಸನೆ ಅಷ್ಟೇ ತುಂಬ ಚಾಟ್ ಬಾಕ್ಸ್ ಕಲ್ತಾ ವಚ್ಚಿತ ಲಾಸ್ಟ್ ಸರ್ ಅಮಿ ಪಳೆಯಲ್ಲ ಸೊಟ್ಟು ಮತ್ತೆ ಕಸನೆ ಕ್ವೆಶನ್ಸ್ ಅಷ್ಟೇ ರೀ ಅವತ್ತೆ ಸೆಷನ್ ಓಪನ್ ಅಪ್ ಕರ್ತಾ ಅಮ್ಗೆ ಶಾರ್ಟ್ ಡಿಸ್ಕಷನ್ ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ ರೀ ಅಮಿ ಕೊರಿ ಸೊ ಅಮಿ ಲಾಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಸೂರ್ಜ ಪಶಿ ಕೂಡ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಕೇಳಲಿ ಹ್ಯಾಪ್ ಅಂತ ವೈ ಕೊರ್ಯಾ ಹೇ ಸೆಷನ್ ಸೀತಾ ಅಲ್ಲಿ ದೇವಿ ಇರಲಿ ರಾಮ ರೀ ರಾಮಾಯಣ ರೀ ಸೊ ಅಮಿ ತಂಗೆಲ್ಲ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಕೊರಿಯಾ ಕಿ ಐಕಲ್ ಮಾತ್ರ ನಮ್ಗೆ ಸಂಖ್ಯೆ ಮನ ಆವಚನು ತಂಗೆಲ್ ಭಕ್ತಿ ಅಂತ ದೃಢ ರೂಪ ರೀ ಅನೇಕೆ ಮುಖಾರ್ಸುನ್ ವಸ್ತ ಪ್ರೇರಣೆ ಮೇಲ್ನೋ ಅನಿ ಅಮ್ಕತೆ ಭಾಗ್ಯ ಮೇಳೋ ರಾಮಾಯ ರಾಮಭದ್ರಾಯ ರಾಮಚಂದ್ರಾಯ ವೇದಸೆ ರಘುನಾಥಾಯ ನಾಥಾಯ ಸೀತಾಯ ಪತೆ ನಮಃ ಮನೋಜವಂ ಮಾರುತಿ ತುಲ್ಯ ವೇಗಂ ಜಿತೇಂದ್ರಿಯಂ ಬುದ್ಧಿಮತಾಧರಿಷ್ಟಂ ವಾತಾತ್ಮಜಂ ವಾನರಯುತ ಮುಖ್ಯಂ ಶ್ರೀರಾಮದೂತಂ ಶರಣಂ ಪ್ರಪತಿ ಅಮ್ಮಿ ಪಳೆಯಲ್ಲೇ ಸೀತಾದೇವಿ ಜನ್ಮು ಚಿಕಿತ್ಸೆ ಅದ್ಭುತ ಶೀಲಮನ್ ವಾಲ್ಮೀಕಿ ಋಷಿ ಸಂಗಿಲೆ ರಾಮಾಯಣ ಮಳೆ ಸೀತಾಯ ಚರಿತಂ ಮಹಾತ್ಮಳೆ ರಾಮಾಯಣ ಮಳೆ ಸೀತಾಲ್ ಮಹಾತ್ಮ್ಯ ಚೀಮನ್ ಈ ಕಾಣಿ ಅಂದ್ರೆ ತಿರುಗೆಲ್ ತಸಲ್ ಚರಿತ್ರ ಶೀಲಮು ಅನಿತಿ ಜನಕ ಮಹಾರಾಜಕ ಭೂಮಿ ದೊಕ್ಕಂತಿ ಅವತರಿತ ಜಾವನು ಭೆಟ್ಟಿಲಿ ಅನಿ ಜನಕ ಮಹಾರಾಜನ ಮಸ್ತ ಸಕಡ ತಪಸ್ಯ ಮಸ್ತ ಸಕಡ ನಮೂನೆ ದೇವಾಲ್ ಪ್ರಾರ್ಥನಾ ಕೋರ್ನ್ ಜಾತರಿ ದೇವಿನ ಅವತಾರ ಗೆತ್ಲ ಜನಕ ಮಹಾರಾಜಲ್ ಧೂಜ ಅನಿ ಮುಖರ್ಸು ನಮಿ ಪಳೆಯಲ್ಲೇ ಕೃಷ್ಣ ಸ್ವಯಂ ವರ್ಜಲ್ಲೇ ತೋ ಇತ್ಲತೆ ಶಿವಧನುಷ್ಠೆ ರಾಮನ ಕಾಯಿ ನಾತ್ಲ ಮಣಕೆ ಸುಲಭ ರೀತಿ ರೊಕ್ಕಳ್ನೆ ಅನಿ ಅನಿ ಅಯೋಧ್ಯೆ ಆಯ್ಲಿ ದೊಗ್ಗ ಜನ ಅಲ್ಲಿ ಫ್ಯಾಮಿಲೀಸ್ ಆಗತ್ತಿರ್ ಪರಿವಾರ ಆಗತ್ತಿರ್ತ ಭಾರಿ ಇತ್ತು ಆನಂದ ಸಂದರ್ಭ ಶಿಲೋ ಜನಕ ಮಹಾರಾಜ ಕೈ ದಶರಥ ಮಹಾರಾಜ ಕೈ ದೊಗ್ಗ ಜನ ಅಲ್ಲಿ ಕತ್ತಿರ ತಂಗಿಲ್ಲ ರಾಮಲ ನೀ ಸೀತಾ ಲಗ್ನ ಜಾವನು ಯೋಚ ಮಳಾರಿ ಭಾರಿ ಕೋಡ್ ತಂಗಿಲ್ ಮನ ಆಶೀಲ್ ಇಚ್ಛೆ ಜಲ್ಲಿಲಿ ಕೋಣು ತ್ಯಾಂಕ್ ತ್ಯಾಂಕ್ ಸಂದರ್ಭ ರಾಮಾಯಣ ಸಂಗಿಲ್ಲ ಸರ್ ಮತ್ ಮುಖರ್ ಸುನ್ ಪ್ರಸನ್ ಜತ್ತ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಅಷ್ಟು ನಿರ್ಮಾಣ ಜತ್ತ ಕಿ ರಾಮನ ವನವಾಸ ವಶುಭ ಪಡ್ತ ದಶರಥ ಮಹಾರಾಜನ ಕೈ ಕೈದಿಲ್ಲ ಉತ್ತರ ನಿಮಗೆ ಅನಿ ತಜ್ಜೇನ ಸೀತಾದೇವಿ ಇವತ್ತಾನ ಸೀತಾದೇವಿ ತೀವೈ ಸಂತ ಕಿ ನಾ ತುಮ್ಮಿ ಮಾತು ವಚ್ಚಿನಿ ಹಾವೈ ತುಂಬ ಒತ್ತು ಎತ್ತಾಮ ಅನಿ ಪುರಾಜನ ಮಂಟಾರ್ ಪಳೆ ಪ್ರಕಾರ ರಾಮ ಮಸ್ತ ಸಕಡ್ ಕಾರಣ ದಿತ್ತ ಕಸಲಾಕ ತೀನ್ ಯೋಚೆ ಅನಜ್ಯ ಮಣ ಜಲ್ಲ ಸೀತಾದೇವಿ ಮಳೆ ತೋ ಸಂತ ಸೀತಾದೇವಿ ಕಿ ತು ಯೋಕ ಮೊಣ್ಣಾ ಮುನ್ ಮಸ್ತ ಸಕಡ್ ಕಾರಣ ದಿನ ಜಲರೀಚಿ ಸೀತಾದೇವಿ ಏಗ್ರಿಕರ್ನ ಹಾವ ಎತ್ತಲೀಚಿ ಮೋ ಅನಿ ಆಲ್ದೋ ಹೇ ಇಟ್ಸ್ ಶಾಕಿಂಗ್ ನ್ಯೂಸ್ ಅಶಿಲ್ನೆ ಅನಿ ಮಾತ್ರ ರಾಮಾಲ್ ದೊಕ್ಕನು ಒಟ್ಟು ರಬ್ಬ ನಸಿ ಜಾವುಚೆ ತಿಕ ಸಹನ್ ಕೊರುಕ ಜಾಯ್ನ ಅಶಿಲೆ ವಿಂಗಡ್ ಪೂರಾ ಕಷ್ಟಪುಣಿ ಸಹನ್ ಜಾಗ್ತಲ್ಲ ವನವಾಸ ರಪ್ಚೆ ರಾಮಾಲ್ ಒಟ್ಟು ರಬ್ಬ ನಶಿಲ್ ತ ಕಷ್ಟ ತ್ಯಾ ಸಹನ್ ಜಾಯ್ನ ಮಕ್ಕ ತ್ಯಾ ಪ್ರಕಾರ ಸೀತಾದೇವಿ ತಗಲ್ ಭಕ್ತಿ ದಕ್ಕೇತ ಅನಿ ಕಶಿಪುಣಿ ಕೋರ್ನು ರಾಮ ಕನ್ವಿನ್ಸ್ ಅಷ್ಟು ಶಿಖರ್ತ ಕಿ ಹಾಂ ತಿಗುಲಟ್ಟು ಎತ್ತಲೀಚಿ ಮುಖರ್ಸು ನಮಿ ಪಳೆಯಲ್ಲೇ ಕಿ ಏಕ್ ಶಕ್ತಿ ಅಸ್ತ ಅಮ್ಗೆಲ್ ಪುರಾ ಜನ ಅಲ್ಲಿ ಬಿತ್ತರಿ ಜಲಡ್ತಿ ಶಕ್ತಿ ವಿಂಗಡ್ ವಿಂಗಡ್ ರೂಪರ ಯೋಚೆ ಪೂರ್ವ ಅಮಿ ಪಳೆಯಲ್ಲೇ ಕಿ ಸೀತಾದೇವಿನ ಸಾನ ಸ್ಥಾನಿ ಒಕ್ಕಳೇನ ಶಿವಧನುಷ ಜಲರೀಚಿ ಹ್ಯಾ ಅಂತೂ ತೀ ಶಕ್ತಿ ರಾಷ್ಟ್ರಚಿ
सीतादेवीला ज्याला सीतादेवीन अनेक एक शक्ती दाखवलेलं असं आणि त्या सगळ्या रामायणात आम्ही पडलेलं आधी की पुरा चरित्रश पुरा जन आले लक्ष्मण आले भरत आले सीता आले की कसं एक कष्ट येताना डिग्निटी आणि ग्रेस म्हणजे त्यांगेल एक कसं ते रिस्पेक्ट असं आणि ग्रेस असं आणि त्यांगेल त्यांनी दवरून घेऊन म्हणजे त्यांच्याही रूपात त्यांनी चुकना ती ते दवरून एक्सेप्ट करतात ती म्हणजे मस्त सकट विषय असे असतात की आम्ही चेंज करू जायना म्हणजे कर्म दैव काल या तिन्ही ह्याचे मेळ आमकं एक फल मिळतं पुरा आमगेल हातांत ना जाल्यार कांय हाता ना म्हणून नुकत्या बसचे जाता ताका दैववाद म्हणटात ते हांवें करूनच आणि कर्मवाद म्हणल्यार कसं जाल्यार हांव करता म्हणून ना कर्म दैव आणि काल आणि मेन तांतू म्हणल्यार एक देवाला दै असता रे त्या मुखार सून कसं जावका ते जगतले म्हणून सो आम्ही ते कसे एक्सेप्ट करचे ते सीतादेवी आमकां मुखार दाखयता म्हणून सांगिल्लें असं पुरा पात्र रामायणाचे शसत की त्यांनी कसं नजे कसं शिकयतात आणि सीतादेवीन आमकां दाखयलेलें की कसं की एक सिच्युएशन परिस्थिती तांती कांय करू जायना तांतू ते कशी स्वीकार करू का ती परिस्थिती म्हणून सीतादेवी दाखवून देता नॉर्मली आम्ही कसं एक रूपार क्रिटिसाईज जाऊन कसं एक कष्ट आयल्यार आम्ही ते अपोच तयार असताना ती और आम्ही विंगड कोणा वयरी ते आगेल निमित जाल्ले आगेल निमित अशें जाल्ले और विंगड कोणाले कसं म्हणतात पळय फॉल्ट फाईंड म्हणतात ती और आगेल निमित जाल्ले ते मेगेल निमित जाल्ले ते आमगेल आता पुरा जनाल टेंडन्सी असता कारण सीतादेवीन चरित्रांत तू तशें कसं नाशिल्लें तिणें दाखयलें की खंय उलोवका थंय ती उलयल्या वय आनी खंय सहन कोण घेवका ते सहन वय कोण घेतला रामान सांगताना की तूं मागीर लोक येवचे न्हय म्हणून तें तिणें सांगलें की ना हांव येतलीशी म्हणून म्हणजे तिणें थंय तिगेलें स्ट्रेंथ कॅरेक्टर दाखयलां की ना देवाल भक्ती खातीर कसलेय कश्ट सहन करता आनी देवाल लोट्टस चुका म्हणून तेणें तिणें दाखोवन दिलां म्हणजे थंय तिगेलें तें तिणें कॅरेक्टरान तिगेलें कशें तें चरित्रान ती शक्ती आसा तें मागीर दाखोवन दिलां आणि मुखार सून हाजी आयच्या क्लासान आम्ही पळयलां की असल परिस्थिती असा थंय तिका तिगेल हातांत ना कसं की म्हणून ते दाखोवन दिवच्या खातीर ती देवीची जाल्यार आमकां एक शिकोवच्या खातीर ती कशी एक्सेप्ट करता ते सिच्युएशन आणि कशी भावना सिच्युएशन एक्सेप्ट करता ते आमकां दाखोवन दिलेलें असं सो राम मागीर सीताक घेवन वता आमकां तसं आणि मुखार सून पुरा क्लियर जातरी मुखार सून तांणी ते वनां वतात आनी वनांत तूं थंय कितलेंय कसं कसं कश्ट आसतरी तांकां भारी एक चेंज जालें आमी पळयल्या सीतादेवी चरित्रांत तूं सान दोखोवन ती रावळा रांदत होड होड पॅलेस आसा होड जालेली कितले की शंबर कटल्यान तिगेल दास आशिल्ली ती पुरा जन तिगेल कितले प्रेमान आशिल्ली ती प्रिन्सेस म्हणटात पळय राणी आशिल्ली ती पुरा कडेन आनी इतले कुडले सल्प एक दिवस भितरी ते होळ पॅलेसा दोखोवन वना वचचे म्हळ्यार अशी न्ही की होळ घरा दोखोवन सान घरा वचचे तशी न्ही घर ना म्हणून जल्म तांकां होमलेस म्हणटात पळय वनान तूं कसं खावचें पिवचें कसं जातलें कांय अरेंजमेंट ना जाल्यार सीतादेवी ना खंय थोडे वेळ कोपनी भारी चांग रुपारी चांग मनान खुशेरी ती रामाल आनी लक्ष्मण रामाल तूं ते वनवासांत आयली म्हूण सांगिल्ली आनी ती भुमी देवी सीता म्हळ्यार आनी भुमी चरित्र अशें आसता की खंयच्याय परिस्थितींत ती आमकां दिता आसता भुमी तशींची सीतादेवी चरित्र पळयत की ती रामाल खातीर रामाल मनांत कसं आसा रामाक खुशी जावचे खातीर कसं जावका तें कसं एक लिमीट नातिल्लें ऑर खंय तिका दिसना की इतलें केल्यार पुरो म्हूण जाल तितलें आनीकय चड रामाल सेव करचें तसल भावनेन ती सीतादेवी चरित्र आमी पळयता म्हूण सांगिल्लें मागीर मुखारी रावणान सीता घेवन वचचें आसा अपहरण करचें आनी तीन जटाय सांगचे आनी जटायेन ते मॅसेज दिवचे आसा मुखार आतां ह्या पॉयंटार आमी लास्ट टायम क्लास एंड केलेलें आनी आज सीता येवन लंकांत तसो रावण येवन मस्त सकट रुपारी एक सांगचे प्रयत्न करता की ना हांव तुका भारी चांग रुपार तूं मेगेली पुरा पशी मुख्य राणी जगतली कांय कश्ट ना भांगरा लंक ही कसं भिवका म्हूण ना मेगेल तसल मेगेल तसल व्यक्तित्व तुका रापचे मेळ्ळें म्हळ्यार कसं एक व्हड विशय चांग असे बिश्टोन चांग रुपारी कसं कसं कोण प्रयास करता तावय विंगड जनाक पेटोवन जाल्यार ती थंय राबना आनी थंय अशोक वाटिकान तुवची रुखा पंदा राबता म्हूण सांगिल्लें म्हळ्यार कसं सांगिल्लें ती एक्सेप्ट करना आनी रामाक मातशें टायम लागता ते लिला ते लिलाच प्रकारारी कसलें की ते जगतरी
लंका म्हणजे एक विंगड एक द्वीप आशिल्लो दूर हे 14 वर्षांचे सूर जगताना 14 वर्ष सूर जगताना हे जाल्लो विषय अपहरण आणि सुरे म्हयने तुची कशी कोणी पोवन तांगे स म्हयन जगतरी मुखार वचू न्हू मागीर ते हनुमंतू अंगदू आणि जांबुवंतांनी वत्ता ती तेतना ते सीता खंय म्हणून ते सोदून ते मेळचे ते दोळ ते आम्ही पळयत सीता देवी एकली आशिल्ली आणि आम्ही पळलेले आमगेले एक जीवनांत एक खोड म्हणल्यार ही आमकां विंगड जेना उरता सुका म्हण एक आमकां कोण प्रितीन पळयतात आणि प्रितीन कोणे आसतात आमी तसले जेना उठ केन्ना रापून आसतात आणि प्रितीन आशिल्ले जेना उठू रापू न्हू ऑर नवे जेना उठ रापून आसल्यार आमी तांचो प्रिती विशय आसा तो आमी उलयतात अशी सीता देवीली परिस्थिती अशी जाल्ले कोणीय प्रिती आशिल्ले जन कोणीय ना एकली आसती थंय अशोक वाटिकांत आणि कोण आसता ती तांणी बाई कसं कसं म्हण भिवयतात तिका कसं कसं म्हण तिका भात दिता आशिल्ली ती कसं कसं भारी एक वायट उतरवलो न्हू तिक भात दिता आशिल्ली ती असल पुरो विषय कितले सकट जाता आशिल्लो असल परिस्थितीन तू कोणीय जाल्यार म्हणटात पळय हो कसं जगतला न्ही कांय ना इतले काळ सीता देवीन ते सहन करून घेतला आम्ही पळयत आणि तिकेल प्रितीचे विषय म्हणल्यार तो रामा विशयी कोणाल्याकच तिकेला उलोवचेक वयना जाल्यार कसं एक परिस्थिती आसा म्हण पळयत त्या पॉयंटार आम्ही पळयलें की कसं की एक तिकेल मनांत आशिल्लें ते पर्पज आसल्यार ती क्लियर आशिल्ली देवाल भक्ती वयर आनी तिकेल देवाल वयर विश्वास ताका त्या परिस्थितीन तुवें तिणें तें दूख ही सहन करून घेतली म्हणून आमी पळयत आमी तें एक एग्जाम्पल घेतलें एक सहन कांट लागल्यार आमकां तें भारी दूख जातलें आमी डॉक्टराले वतली जाल्यार तें इन्फेक्शन जावचें न्हय म्हणून डॉक्टर आनीक एक इंजेक्शन दिवचें पडटा कंट्या मणक्याची जाल्यार ती दूख हे आमी बुद्ध देवन सहन करतली कसले की आमकां गोत्त अशें कसले की एक सांगा खातीर म्हूण आतां ते वनवास आसतना सीता देवीन ते दुखी सहन करून घेतली म्हळ्यार रामाल ओतू आशिल्ली ती जाल्यार आतां हे राम येतले की ना एकली आसती कितले कश्ट जावन अशें पुरो आनी कसं जगतले मुखारी टायमय गोतना तिका सो हे एक भारी एक परिस्थिती आसा म्हूण सांगित आतां हांव तुमी पुराय जेन्ना ऑनलायन आसा ती तुमी तुमगेले आन्सर चॅट बॉक्सा घालयत की ती एकली आशिल्ली आतां तिगेले कसं आशिल्लें तें एकली आसती मात एक विशय कसं आशिल्लें खंयच्यान खंयची निमित्त ती लंकांत कसं ती मना धरून घट्टी बशिल्ली तुमगेले तुमगेले कसं एक विचार आसा हे तुमी सांगयात मी चॅट बॉक्स टायप करूयात अनम्यूट करून जावं पहिल्यार सांगयात कसं आशा पुरो कांय ना म्हणलेलें ना मात लंकांत एकली आसा जाल्यार तिगेले कसं तो एक विशय आसा खंयच्यान तिणें तें रामान नाचल्यार वय एकली आसल्यार वय तिणें तें खंय तो कोण ती शक्ती येयली तिगेले एकले अशें गत हांव आन्सर जायले पळयता आसा राम नाम घेता आशिल्ली ती एक आन्सर आयले आनी कोणाक कसं सांगता की शेअर करपा की रामा वेर विश्वास हय आमी कॉन्टेक्ट सच क्वेश्चन अशी निमगे आसात की आता एकली आशिल्ली कोणीय ना थंय तें कसं एक तिगेले भितर ती शक्य आशिल्ली की तेस तिणें सहन करून घेतलें म्हूण तिगेलें मन आमी कसं आसा तें जाय न्ही आनी तिका तें सिच्युएशन एक्सेप्ट करपाक पडटा आसत तें आमगेलें मेन थीम हें आयचे सत्संगा डिस्कशनांत कसं तिणें एक्सिडेंट तें एक्सेप्ट केलें आनी एक आन्सर आयिल्लें आसा की तिका विश्वास आशिल्लो आनी विश्वास की खंडीत राम येतलो आनी तिका लंका दुखून घेवन वतलो हय सो हे पुरा इनडायरेक्टली एक पॉयंटार वता आसत आमी की देवीले कसं आशिल्लें तें की तिणें तें सहन करून घेतिल्लें तिगेले तें देवाल वयरी भक्ती रामाल वयर विश्वास तुमी सांगिल्ले आन्सर्स करेक्ट आसा ती तें कशिल्लें म्हळ्यार फूड तिगेले आमी डिस्कस केले म्हणटे ते आनी कितें आन्सर आसा ती वय तीन तें लेखलें दिसता की वय हांव तें कसं की म्हगेले भाग्यांत आशिल्लें दिसता जाल्यार तें सिच्युएशन हांव सहन करून घेवता म्हूण म्हळ्यार आमी हें एक पळय येता की तावड पळयलें म्हणजे ती पुरा नमुन्याचें तिगेलें ऐश्वर्य पुरा नमुने आशिल्लें
आता कसं नॅशनल मॅम ना जेल्यार आता तिघेल्या कसं नॅशनल म्हणल्या ती देवाल खातीर भक्ती विश्वास आणि तिघेल विश्वास आणि भक्ती इतले तीव्र आशिले की देवाल लोकून धूर आयला री अशी सांगिल अस अक्का चैतन्य महाप्रभून सांगिल अस आणि शास्त्रान सांगिल अस हे देवाल दुखून धूर असताना ताकी विंगडित भावन म्हणतात विप्रलंब भाव म्हणून देवाल दुखून धूर असताना त्यातून भक्ती आणिके वाढून येतात के कशी रानांत उज लागल्यार पडल्या वार आयल्या रे तो जो आणिके स्प्रेड जाऊन आणिके होड जाता तशींची सीता देवी भक्ती म्हणजे इतली होड आशिली की रामाल दुखून धूर आशिल्ले निमित्त ते अग्नीक वार आयल्या म्हणके जाल्ले आणिके ते देवा तिघेल देवी भक्ती वाढून आयली म्हणून ते आम्ही एक दृष्टांत घेऊयात. आता सांज जेव्हा असल्या रे कॅन्डल जेव्हा सांज दिव असल्या रे वार असल्या तो ओढवून वतली म्हणजे साधारण म्हणजे आम्ही साधक जेवण असेल भक्तीन तू आम्ही लेखल्या की हो हा मी देवाल नाव आणि घेईन हा मी दूर बसल्या रे मागील भक्ती आणि वाढून येतल ना सीता ते आमगेल सान साधक रे सान भक्ती असता थोडे भाई वार राहिल्या ते वतत्या पुरो सीता देवी भक्ती म्हणल्या रे फॉरेस्ट फायर म्हणके आणि फॉरेस्ट फायर म्हणल्यार वार आयल्यार आणिके ते उज्ज चढ जाता तशी त्या प्रकार सीता देवी भक्ती म्हणजे इतकं होड आशिली की ते रामाल दुखून धूर जल सीता तिघेल भक्ती आणिकेची दृढ जली आणिके डीप जले आणिके ताजी इंटेन्सिटी म्हणतात पळय आणिके वाढून आयली म्हणून सांगित कोणी ते उज्ज वाढवयतल फायर फायटर्स असतात पळय त्यांना गोत्त असं की उज्ज लागेल त्यांना वार आयल्यार भारी कष्ट जातात तशींची त्या प्रकार सीतादेवी रामाल दुखून दूर असताना तिघेल ती भक्ती अनेके वाढून आयली असले एक क्षण नाशिले की ती रामाल विषयी उगास करनाशिले आणि तीव्र रूपारी देव तिने ती भक्ती कोण दाखवलेलं अस विंगड गेलेली रावणाने येऊन मस्त सकाळ बाद दिले मस्त सकाळ एव्हरी केदने सकाळ येऊन मेळणं कसं ना पुणी मन वत आशिल तो एक एक पंत भिवयत आशिलो एक पंत चंदकून उलयत आशिलो जलेरीची ती इतकी दृढ आशिली आणि तिघेल भक्ती इतकी तीव्र आशिली की रामाल दुखून धूर आयल्या री विप्रलंब भाव म्हणजे देवाल तीन उडगास इतकं केला की तिघेल भक्तीची तीव्रता आणिके वाढून आयली म्हणजे ते तीन सिच्युएशन ते एक्सेप्ट केलं ना की हा हे सिच्युएशन आमचं राम ना कोणी भक्त मेगेल होतो ना ती मेगेल जो तू प्रियजन अशी ना ती तर त्या सिच्युएशनात तिघेल ते दृढता भक्तीन तू तीन उणी करणी तीन लेखले हो अशी लेखनी की राम येणी आता कसं करचे अशी जाऊची मी गेलो तू ना तिघेल ती भक्ती देवाल खातीर तीन आणिके वाढली ह्या समय आरी म्हणून तीन तीन तिघेल चरित्र दाखवून दिलेलं असत आणि मुखारी ते इन्सिडेंट अशी आम्ही ते सुंदरकांडात पळलेलं असं की रावणानं मस्त तिका भिवोचे आशिले ट्रॅक्टन करचे आशिले आणि इतले की रामाले रामाले अशी रामाक मारला हांवे म्हणून तिने ताणें कशें की एक मॅजीक शो शिकोवन तिका दाखयलें रामाले गळो कट करून हाण दाखयता म्हूण सीताक तो भिवयता तसल पुरा मस्तकड वस्तू करता आशिल्ली जाल्यारी सीता खंयचे रुपारी रावणान कसले सांगिल आयकन आनी एक दिवस अशी येता की ती भारी एक रामकथा चंद कोणके एक गायन करता अस रामायणाचे कोण म्हूण कळना तिका हेकड तेकड पळयत की ती कोण म्हूण कळना जाल्यारीची तशी कथा तिका म्हळ्यार तो हनुमंत आशिलो आणि हनुमंत बारीक सूक्ष्म रूपार येऊन ते निपोवन बशिलो आणि तो रामकथा म्हणत आशिलो म्हणजे ताका आशिल्लं मनान तू की हांव एक मुखार येऊन सांगू गेल्यार तीन लेखल्यार की हो रावणाले कसं की हे माया शक्तीन कसं की जालं ना म्हणून ताका तो लेखता स्वल्प वेळ सुरे हांव दूर बैसून हे रामायण सांगता आणि सीतान मन आकर्षित करता आणि तिका हांव कसं की सांगता असं ताजे वर विश्वास येऊ तशी करता म्हणून आणि आणि एक विषय असं म्हणल्यार हनुमंतान मुखार येईल जाल्यार विंगड पुरा राक्षसा राक्षसींक कळल्यार ते कसं की एक गोंधळ जाल्या म्हणजे जाऊन लढाई आणि सोर जात कशी ताका अशी शांत रुपा सूक्ष्म रुपारी हनुमंतू त्या झाडार बसून हगूर सीतादेवी पुरा रामायणाची कथा सांगता आणि असेल पुरा विषय बी सांगता त्यांचे राम आणि सीता मात गोत आशिले म्हणजे त्या ऐकल सीता सीतादेवीक आणि एक दृढ विश्वास येता की नाही ओ कोण ती सांगताच पळय ओ निज जाऊन रामालो भक्तो असेल पुरा विषय करतास म्हणजे हा रामानं सांगून असू का आणि कोणाचा हो विषय करता मग आणि काय टायमार केदना हनुमंता दिसता की हा सीतादेवी का कसं की एक विश्वास येच्या सूर जल्ला म्हणून
स्मशान रूपार येऊन सीतादेवी प्रणाम करून हे तगेले सेल्फ इंट्रोडक्शन म्हणतात पण दिता आणि तो पुरा विषय सांगता म्हणून सांगितलं आणि पुरा रूपारी सीतादेवी वे तगेल मन आशी कसं रामायणा सांगता म्हणून सांगितलं आणि एक पॉइंटार येता सीतादेवी पदळ दोळ्या रण येऊन ती हनुमंता निमगे राम कश्य हनुमंता कसं करतास तो मेगेल उडगास येत की तका त्यांनी हनुमंत सांगत के हे सीतादेवी तू कशी तागेले 24 तास म्हणजे सदैव सतत उडगास करतास पळय तशी राम होई तुगेल विषय सतत उडगास करता एक क्षण वयना केंद्र तो तुगेल तुगेल विषय तक चिंतन करना हे सीता म्हणून तगेल मन आणि ते एको विषय असता की मेगेल सीत कशी असतली खै असती कसं करतास की ती म्हणून काय प्रकार आली हनुमंताले हनुमंत सांगता म्हणून सांगितलं असं म्हणजे हे एक फार एक दिव्य आणि फार एक देवाल होड एक विषय हो रामान हनुमंताले आणि सीतान जाऊच विषय कसले की एक देवाल परम भक्त आणि एक म्हणजे देवीच ती रामा लोटू सीता सीता राम म्हणजे त्यांना सेपरेट करू जे ना देव कन्सॉर्ट म्हणतात पळय सीता राम म्हणजे त्यांनी एकची त्यांना सेपरेट करूचे जायना सो एक देवाल भक्ताले आणि हे सीता देवीले एक हे रामायणाचे वन ऑफ द मोस्ट इमोशनल भावूक जाऊन आशिल्ले हे विषय हो रामायणाचो म्हणून सांगिल्लं कोणा जाल्यार हो विषय आयकल्यार हो सुंदरकांडाचो भारी खुशी जाता म्हणून सांगिल्लं आणि आम्ही पळय येता हे लंकान तू हे परिस्थिती अशीच की देवाल भक्तू हनुमंतू तो वय रामाल दुखून दूर असत आणि सीता देवी वय रामाल दुखून दूर असत जाल्यारी त्यांनी कसं आमक एक दृष्टान दाखयतात पळय की दोग जण रामाल दुखून दूर असत ती जाल्यार दोग जण ओट्टू मेळ न्हू रामाल विषयी चिंतन करता असत म्हणजे आमकां एक दृष्टांत तांणी दाखोवन दिता ती की आमगेल जिवनांत राम आमकां प्रत्यक्ष रुपार दिसच ना जाल्यारी केन्ना आमी रामकथा करता ती रामाल नाम घेता ती रामाल ओट्टू असल्या म्हणकेची म्हण तांणी थंय दोग जणान आमकां दृष्टांत दाखोवन दिलेलें आसा भगवद्गीतेंत आमी पळयलेलें आसा की मच्चित मद्गत प्राण बोधयंत परस्परम कथयंतश्च माम नित्यम तुष्यंती च रमंती च म्हळ्यार देवाल भक्त म्हळ्यार अशी आसता ती की मच्चित तांगेल मन देवाल वैरी आसा मद्गत प्राण तांगेल सगळें जीवन देवाल भक्तींतू आसा आनी तांणी कसं करता ती बोधयंत परस्परम तांगेल भितर हाचे की ना होड या श्लोका खातीर वर्णन ना हनुमंतान आनी सीतान उलोवन घेवचे बोधयंत परस्परम कसं करतात तांणी कथयंतश्च माम मेगेल विशय उलयतात तांणी म्हणून दोग जण आणि त्याचे निमित्त कसं जाता तुष्यंती भारी खुशी जाता आणि रमंती तांक भितर दाखवून दिव्य आनंद मिळता म्हणून तुष्यंतीच रमंतीच म्हणजे एक होड दृष्टांत आमगेल खातीर हनुमंतान आणि सीतान दाखवून दिलेलं असं की प्रत्यक्ष रूपारी राम दूर अशा पुरो जाल्यार केन्ना आम्ही मच्छित मद्गत प्राण बोधयंत परस्पर आणि सत्संगाचे ध्येय वय ह्यांची की आम्ही केन्नाय ओट्टू मेळ न्हू वीका एक पंथा जाल्यार एक पंथा ओट्टू मेळ न्हू देवाल विषय एक उलयता ती बोधयंत परस्परम आम्ही ओट्टू मेळ हे रामायण उलयता ती त्यांनी खंडित रामाला आणि हनुमंताला दय प्राप्त जाव म्हणून आम्ही मागून घेवे आणि देवाल सीतेले इतले होड एक दय असते गेले म्हणून सीता सांगते काय की रावणान सांगला हनुमंता आता बार एक वर्ष नंतर माग मारण सोडतलो म्हणून आता 10 महिने जाले आता कसं करचे म्हणून हे असे ऐकल सीता हनुमंत एक पंत विसरत काही की तो सूक्ष्म रूपारस म्हणून आणि ते रावण सीता देवी मारतलो म्हणून ते ताका एक मन आगेल सीताक ताकेल ते सूक्ष्म रूप सोडून तो होड घेता काही म्हणजे ताका एक पंत म्हणजे ताका इमोशन कंट्रोल करू जायना हनुमंता त्या टायमार की सीता देवी रावण मारतलो म्हणून ताका ते सूक्ष्म रूप सोडून तो फुडले होड जाता म्हणून सांगिल असं म्हणल्यार ते कशे एक होड जाल सीता म्हणजे ते इवन स्पायस पळय तशी ते कोण त्यांच्या पक्काने कोणी इंडियन स्पाय गुप्तचर अमेरिका गेलो आणि कसं की एक वेश धारण कोणते असतात त्यांच्या परिस्थितीत तू त्यांनी तांगेल ते वेश सोडून नजे म्हणजे त्यांनी गुप्तचर म्हणून कळचे नजे ताका त्यांनी एक तांची ट्रेनिंग तशी असता तशी हनुमंत सूक्ष्म रूपार आशिल्लो विंगड कोणाक कळू नजे म्हणून जाल्यार सीता देवीन हे उतर आयकल सीताची तो होड जाता म्हणून सांगिल असं हे हांवें एक्सप्लेनेशन दिलेलं असं आणि सीता देवी पळयता रे इतकं सहन आशिल्लं आता कशी होड जाल्लो म्हणून तेन्ना
सीता देवी सांगते की हांव कसन देवाल सेवे खातीर जाव का तें साई जावं घेवचे तयार आसा. आनी तो सीता देवी सांगता की हे साई जाती थोडस तुकपणी कडल्या हांव तुका आतां घेवन वता आमी हे म्हळ्यार तांकां हनुमंता दिसता की अशी कसले जावची नाका की रावणान तुका कसले कश्ट जिवच तसली परिस्थिती येवच नाका हांव आतां तुका उपकोण वता म्हूण. तेन्ना सीता देवी सांगता की की ना हांव तुगे लोटी येना रावणान रामाक एक प्रकार ते एक क्षत्रिय भावना तीन सांगचे की तांणी चॅलेंज केलेलें आसा आनी ते रघुकुल धर्म म्हळ्यार रावण रामानय येवन म्हाका घेवन वचुका तशी म्हणून हनुमंता ती सांगता म्हूण सांगिल्लें आनी हनुमंता ते कळटा आनी आतां सीता देवीले भावन अशी आसता आतां कसन जगतलें केन्ना जगतलें आतां हनुमंत गेल्लो आवयी आतां केन्ना तो वचून रामा सांगतलो आतां केन्ना येतलो म्हूण ते तेगेलें तें एक एंटिसिपेशन बिल्ड जाता आनी हनुमंता खातीर रावणा वयर तशें इतलो कोप आयला आनी मुखार सून तें काणी आमकां कोत्ता आसा की मस्त सकट अशोक वाटिकाक मार न्हू तें झाड हुमटो न्हू एकड टेकड पाडो न्हू म्हळ्यार अर्द घंटे भितर अशोक वाटिका आशिल्लें शोक वाटिका जाता म्हूण म्हळ्यार रावणाक तें फेवरेट गार्डन आशिल्लें पुरा भेतून कुडकी कोर न्हू म्हळ्यार एकदम डॅमेज करता हनुमंतू आनी मुखार सून आमकां कोत्ता आसा की थंय रावणाक मेठ वय वता आनी रावणाल ते बाल्ल रावण हनुमंताल बाल्ल अवज लावचो म्हूण सांगिल्लो आसा. सीता देवीक तेन्ना कळ्ळें सीता सीता देवी कुडले अग्निदेवीला अग्निदेवाले प्रार्थना करता की तूं रावण हनुमंताल रक्षण कोर का म्हूण म्हळ्यार तिगेली एक अशी भावन आशिल्ली सीता देवीली की हनुमंतान इतले प्रयास कोर न्हू म्हाका सोदूचें आयलो आतां कसलेंय जावचें ना म्हूण तिगे तिका एक सेन्स ऑफ रिस्पोन्सिबिलिटी उत्तरदायित्व आसता की हनुमंताक कसलें जावचें ना हांव हनुमंताल रक्षण करता म्हूण देवील मनान तशी तें ताकाची ती अग्निदेवाले प्रार्थना करता आनी आनी ते हनुमंताल बाल्ला उज लायता मक्ष रखो न्हू पुरा जन ते रावणाल दरबारान आसता ती हाश्या सूर करता की हां हे वानराल बाल्ला उज लायलो आतां पळय तो कशी ताका दुखतलें बाल उज लायल पडटा तो दुखेन हेकड तेकड धांवचे सूर करतलो तेन्ना हनुमंता दिस कसले आनी पुरो दलाट करता मक्ष पडलेलो उज लायला की बाल्लाक तेन्ना ताका कळटा की म्हाका कळ्ळी वय की उज लायला म्हूण बाल्लाक तेन्ना ताका कुडले मन आवडत खंय हे सीता देवीली दया म्हूण आनी खंडिता हे न्ही म्हूण आनी ते वय सगळे बदत अशी आशिल्ली त्या अग्निदेवान रक्षण केलेलें ना सीता देवीलो मनान तशी आसूं का म्हूण आनी ताकाची कितकी सकट ते लंका जोळणू हे जावन त्या पुरा ते आमकां सुंदरकांडाची लिला करता सो आमी पळयत की कसले नमुने एक चरित्रांत आमकां दाखयलेलें आसा आनी हांतू एक व्हड विशय आसा आमी मना वचतासले हे क्लासाचे एक आयचे डिस्कशनाचे एक भारी एक इम्पॉर्टंट विशय म्हूण आमी मना वर की सीता देवी लंकेंत एकली आशिल्ली कस परिस्थिती आशिल्ली तिगेली जाल्यार राम येतल खंडीत म्हूण तिका तिका विश्वास आशिल्लो आनी हनुमंतान ते भक्तीचे मेसेज की सीता देवीक विश्वास आस रामा तूं येतलो म्हूण ते मेसेज घेवन रामाल्या चमकला हनुमंत गोविंदाचार्य म्हूण आसा ती ते श्री वैष्णव संप्रदायाचे तांणी हांतू तात्पर्य तांगेले तांणी पुस्तक बरयलें आसा तांतू तात्पर्य दिता ती की सीता देवी म्हळ्यार आमगेल जीवात्मा मणकेची म्हूण आत्मा मणकेची म्हूण आनी रावण म्हळ्यार मना मणके आनी लंका म्हळ्यार देहा मणके सीता देवी म्हळ्यार आमी जीवात्म आमी केन्ना रामा लोट्टो आसचें जाल्यार एक आमगेल मन हांतू म्हळ्यार कशी मन म्हळ्यार आमगेलें रावणा मणके तांणी सांगिल्लें आसा गोविंदाचार्या की मन म्हळ्यार रावणा मणकेची म्हूण आनी कसंकेक रावणान कशी सीता देवी अपहरण केलेलें तशीचें आमगेलें एक मन आमगेले आत्माले अपहरण कर न्हू देवाल दुखून दूर जावच तशी करता म्हूण सांगिल्लें आसा कृष्ण बहिर मुखे हन भोग वांछा करे निकटस्थ माया तारे झपटुया धरे म्हणून अशी प्रेम अशी सांगिल्लं आसा शास्त्रांतू म्हळ्यार केन्ना आमी देवाल विशय विसरता ती विंगड विंगड कारणान आसच्या पुरो आमगेले जीवनशैली विंगड जाता आमगे विंगड पुरा विशयांत रुची येता देवाल भक्तीन तूं रुची उणी जाता मस्त सकट कारणान आमगेलें मन परिवर्तन जाता आनी कसं की कोरनाईल वे आमकां एक एक पंत करूं जायना आनी आमी सोंड सोडटात ते आनी विंगड विंगड विशयांतू आमकां तें मन वता तसल मन खंयचे आमकां देवाल भक्ती दुखून धूर घेवन वता आनी आमकां तें कसं की तें जिवनाचे मूल विशय आसा म्हालगड्यान दुखून चूल नाही ती भक्ती करची आनी तांतू कशें की चांग जातल म्हूण तो विश्वास तें मन आमकां तांतू दुखून धूर घेवन वता म्हूण सांगिल्लें तें रावणा मणकेची म्हूण
आणि त्या रावणा म्हणजे त्यांनी लंका म्हणल्यार त्या रावणान कशी सीतेक लंका धरलेले तशींची मन आत्मा धरलेले निमित्त आमके प्रपंचान तू हे देह म्हणल्या लंका म्हणकेची म्हणून गोविंदाचार्यान सांगचे ते मन आमके या देहा भितर दवरता कशी सीतेक रावणान लंके भितर धरलेले तशींची आमगेल मना निमित्ताची आम्ही देवा सोन हे प्रपंच आयता ती आणि आमक या प्रपंचात दवरता म्हणून सांगिल्लं आसा. आणि मन म्हणल्यार मस्त प्रकाराचे एक विंगड विंगड रूपारी आमकां भ्रमित करता आसता आणि ताजे निमित्त आमकां एक जन्मा दुखून अनेक जन्म विंगड विंगड देहांत वत्ता आसतात आमी तशें सांगिल्लं आसा. मात आमी केदें धड जास्त आसली त्यावेळी आमकां हे सीता देवील काणींत आयकूं येता कशी आमगेल मन विंगड विंगड येवन सांगचे पुरो आणि आम्ही भक्ती दुखून दूर वचचे पुरो ती तसेच परिस्थिती जावचे पुरो साधकाल जीवनांत आमकां धड जावचे कष्ट जाता. आम्ही सीता देवीन तिकेल चरित्रान दाखयलेलं आसा कशी रावण येवन ती कसं कसं प्रपोजल दिता भिवयता कसं कसं सांगता की हे तुका हे केल्यार तुका इतलें सुख जात जातलें गंमत जातलें कसं कसं येवन रावण केन्नाय सांगताशिल्लो जाल्यार तिने रामाल भक्ती सोडली काय ना तिकेल भक्ती आनीके दृढ जाता आनीके पवित्र रुपारी चांग रुपारी रामाल उडगास करता राम नाम जप करता कितल्या कश्टांत असतं तशींची आमगेल मन अनवयी मस्त सगळ रुपार आमकां भ्रमित करचे पुरो मन जाल्यार आमकां खंय ना जे खंय थोडी पुणी भक्ती देवाल नामस्मरण करचे देवाल भक्ताल संग असे ते सोण आसी आनी मन सांगील आयकनासी विंगड विंगड रूपाचे देवाल भक्ती वर कशी मन दवर येत आणि ते कशी सीता देवी चरित्रान तिने दाखवलेलं असं की कसं की एक परिस्थिती निर्माण झालेली जाल्यार ते रामाल वर विश्वास कर तशींची आमगेल मनांत वय आम्ही अशी येवचे पूर परिस्थिती की आमक एक पंथा देवाल भक्तींत रुची येस ना मुखारसून वचचे जायच ना जाल्यार आमगे मन सांगिल्ले आयकुका म्हूण ना म्हूण सांगिल्लं आसा तस जाल्यार की आमी हे परत पळय येता की मनान आमी खाली एक अशी कोरका तशी कोरका म्हणून सांगत कशी आणि हेच एक्झाम्पल दृष्टांत आम्ही कोर येत रावणाक ऑफकोर्स ते लिहिलेन तसं की रावणाक फोर्स करचे जायना म्हणून कशी रावणान सांगत माता सीता हे करी ते करी हांव तुका म्हगेल राणी करता हांव तुका मान सोडता जाल्यार सीता देवीन कसं ते सांगील आयक न्ही तशींची आमगेल मनाक मस्त सगळे विषय येवचे पुरो जाल्यार मनाक आमकां फोर्स करचे जायना अल्टिमेटली कसं कोरका ते आमगेले डिसिजन कसं एक म्हणतात पळय मस्त सकळ डॉग कॅन ओनली बार्क म्हणजे सूण अशे पुरो घट्टी घट्टी बॉबी मारचे पुरो एक सूण भोंगता आसता म्हणतात पळय जाल्यार ताजेन आमकां भिवून वचचें काम म्हूण ना मन म्हळ्यार दांत ना ते सुणें म्हणटे चाब ना ते खाली सांगता आसतले अशी करी तशी करी अशी करी आनी कशी रावणय पळय एक पंथा चंदुकून उलयत आशिल्ले एक पंथा भिवयत आशिल्लो तशींच आमगेल मन वय साधक जावन आसताना आमी भक्ती कसले नमुने प्रॅक्टीस करू ट्राय करता मुखार सुन आसतना आमकां कश्ट दिता म्हूण सांगिल्लें आसा. कोणा जेन्ना पिवचे अभ्यास आस पळय मस्त जेन्ना ते अल्कोहोलीक आनी आसतनी वता ती तसले की पिवचे अभ्यास आसता ते पील शिवाय तांकां जायना मात तांगेल पिवची कशी सूर जालेले मन सुरय सांगता काय थोडे पिल्ल्यार कांय जायना हे कसं तांत कसं जायना कितले जण थोडे थोडे पितात तांत कसं जातव ताका ते मन आणि सांगेल म्हणून सल पिवचे सूर जाते मागीर एक पंत थोडे अभ्यास जाले मन भिवय तुके आता पिनातले पळय तू कसं जगतले सो मन रावणा म्हणतेचे एक पंत चंदकोन आमकां सांगता आणि एक पंत आमकां भिवयता भ्रमित करता आमकां जाल्यार सीता देवी चरित्र उडगास करून कशी रावणान आणि सीता देवी आशिल्ले की रावण कसं कसं सांगताशिल्लो तिगेले देवाल वय दृढ विश्वासू आणि ते रामनामा वय तिगेल ती महिमा तीन केन्ना ती विसर आणि त्या प्रकारान आम्ही दृढ रूपार घेतल्या री आमगेल मन ऐकनातल्यार आमगेल कसं साधन करचेशील केल्या री कशी सीता देवीक राम आयलो आणि ती घेऊन चमकलो तशींच खंडित आमगेल जीवनांत वय आम्ही देवाले स्मरण आमक चड येतले देवाल भक्ताल संघ आमकां चड मेळटलो आणि आम्ही रामाल प्रेझन्स आयच्या जीवनांत या मनुष्य जीवनांतूच आम्ही ह्या जन्मांतूची देवाल प्रेझन्स आमगेल लाईफान तू फील करतली ती तांतू हे आम्ही सीता देवी चरित्रांत आम खोळेत हे खोळ एक सिरिनिटी प्रेयर्स म्हणतात ताका
इंग्लिश आणि मस्त पॉप्युलर असं वर्ल्ड ओव्हर पॉप्युलर असं असे की देवाला प्रार्थना करू का की आमक कसं ने चेंज करूचे जाय ना ते एक्सेप्ट करूचे देवा शक्ती देई म्हणून आणि कसं चेंज करू जगता ते चेंज करूच्या काही शक्ती देई म्हणून हे एक प्रार्थना असं श्रीनी की प्रेयर म्हणू शकता. म्हणजे सीता देवी नाव पडलेलं त्यांनी तिका रामा लोक टू वन आवश्यक आशिल्ले त्यांनी ते एक्सेप्ट कर नी ना देवा मग तुगेल सहाय करता तुगेल उपेक्ता म्हणून लंकाच परिस्थितीन तू ते कसं करू जायनाशी थं दुखून एक वर्ष भर थं आशिल त्या समयार भाई तिने रावणान सांगील काय ऐकनाशी तीन ते दृढ विश्वासारी मुखारसून वेल्ले म्हणून हे सांगले. सो ह्या मेन पॉईंट्स आशिल्ले या सेशनाचे आमकां की इवन इन थिंग्स वायर आमकां एक्सेप्ट करूं जायना त्यात मागीर आमी कशी आणि ही भावना असल्यारी आमकां जिवनांत प्रॉब्लेम्स तर येताची आसता आणि कोणा सहन करपाक पडटा तांकां कोत तसं की कसं कश्ट येता म्हणून जाल्यार हे होड शास्त्रान सांगिल्ले होड जनान सांगिल्ले आमी मनावर येता आणि आमी चल तितलं आमकां अप्लाय करूं जाता तितलं आमी हे प्रयास करूं. सो ह्या सेशनाचे मुख्य ध्येय हेच आशिल्ले आणि सेशन एंड करचे पशी पुढे जनरली एक दोन क्वेश्चन्स पॉप्युलर असतात सीता देवी सेशन असताना. सो हा ते क्वेश्चन्स संक्षिप्त रूपारी आन्सर करचे ट्राय करता. एक असा की माया सीता छाया सीता और अशी सांगता ती वेदवती ती कसं काणी आशिली म्हणून की इतकी देवी असून रावणान ती धरले मॅ म्हणून. सो वाल्मिकी रामायणात असं काही उल्लेख ना जाल्यार ही रामायण म्हणल्यार इतले जनान बरयलेलं असं इतले भक्तान विंगड विंगड टायमार आणि विंगड विंगड नमुन्याचे तांतो वर्णन असं आता स्वर्गांत तसं रामायणात अनेक होड असते विंगडकडचे लोक असे पुरो रामायणात अनेके चढ वर्णन असत. सो वाल्मिकी रामायण जगतरी मस्त सगळं भक्तान रामायण बरयलेलं असं आणि तांतो हे उल्लेख येतात की वेदवती म्हणून आशिली तिने ती भारीन तिने तपस्वी केलेली तिकेली होड काणी असं तिगेली होड काय असं तिगेलं एक विष्णूची तिगेल बामून जाव का म्हणून तिने मस्त तपस्वी केलेली आणि त्या टायमार तपस्वी करताना हिमालयात तू रावण येऊन तिक बाद दिसता त्यांनी तिगेल तिगेल केस धुवून पतंडिता म्हणून त्यांनी केस कटकोण सांगता आणि थंयची ती तिगेल्यांची त्या देहा दुखून ती अग्नी येऊन ती तिगेल जीवन दिसता म्हणून सांगेल असत. जाल्यार ती मना ते दृढ विश्वास करता काय की नेक्स्ट जीवनात तू हाव विष्णू लोट असतली आणि ती रावणा सांगते तू माक बाद दिलेलं अस जाल्यार हांव तुगेले नेक्स्ट जन्मान तू तुगेले मृत्यूच कारण जातली म्हणून तशें सांगिल्लं अस. सो मस्त कडे असं पुरो नेरेटिव्ह असे पुरो स्टोरीज आणि चिके चिके डिफरन्स असे पुरो जसं की मक्त भक्तान विंगड विंगड रूपारी हे रामायण बरेलं अस आणि त्या टायमार अशी जाता की लक्ष्मण रेखा सीता देवीन क्रॉस करतात लक्ष्मण रेखा क्रॉस केल्या तर कुठले उज्ज जाऊन अग्नी म्हणजे कोणाक बाहेर येऊचे जायना म्हणून सांगेल असं. सो ते लक्ष्मण रेखा सीता देवीन क्रॉस करताना ते अग्नी तू अग्नी भितरी वेदवती म्हणजे माया सीता ती प्रवेश करता आणि सीता देवी अग्निदेवा लोक असता त्या समय अर्थ केलं म्हणून आणि मुखार अग्नी परीक्षा जाताना आपास सीता देवी येतात म्हणून म्हणजे ते रावणान कोण मेलेले ती हे एक एक्सप्लेनेशन दिलेलं असं की ती वेदवती आशिली माया सीता छाया सीता तशी म्हणतात ती. सो त्या एक काणी मुखा वेळेला एक्सप्लेनेशना खातीर दिलेलं असत खंयच्या रुपारी आमगेले मनांत ताजी असलेली एक स्टोरी असत एक जनाल मनांत असत त्या स्टोरी कसं नाही आणि दोन्ही एक होड विषय असतं म्हणल्यार इतले प्रेम भक्ती असताना मुखारसून अशी रामायणात उल्लेख येतात की सीता देवी गर्भ असताना लवकुश असताना रामान कशी सोडली तिका आणि ती विश्वामित्र आश्रमात कसले गेलेले म्हणून आता आम्ही पडलेले रामायण रामायणातील काव्य भारतात राहतील जना खातीर हाचे की ना होड काव्य खंयचे ना पुरा जना रामायण म्हणजे प्रीती आणि भारतात आम्ही पडलेला री परिवार औतुराचे पुरा जनान तो एक होड विषय मागीर अशी कशी जाणले बाबा की सीता देवी सोडपाक पडले म्हणून तसं एक क्वेश्चन येतं देवान अशी करची वेळ म्हणून आता हे तीन चार रुपार हाजे प्रश्नाचे आन्सर पळयता. एक तर आम्ही पळयता की दशरथा कशी परिस्थिती आशिली तशी रामाल परिस्थिती आशिली म्हणजे कसं की एक परिस्थितीन तू तांक नाक जाल्यार हे कोरपाक पडलें आणि आम्ही पळयता की कसं की एक रामायणाचे मूड म्हणल्यार अशी अस की आदर्श राय आशिल् राम आणि आम्ही पळयता की रामायणाचे चरित्र अशी पुरा जेन्ना
त्यांचे त्यागा भावन दाखवतात. पूरा चरित्र पडलेलं आहे आम्ही पळवायचं. रामायण त्यांचे चरित्र घ्या ती, लक्ष्मणाचे चरित्र घ्या ती, भरताचे चरित्र घ्या ती. कसं आहे की रामाने पूरा अवतार देवाला अवतार जातात पळा, त्यांना त्यांनी त्यांच्या एक भावन कॅरी करतात. पुरा देवाला एक मूड असतात आणि रामायणात तो रामचंद्र मूड कसं नसेल त्यागा भावन. विंग अडजनाल बरेपणा करते रा मेगेल सुख होऊन जाल्यारी अडना, त्या भावनेर देवान अवतार घेतलेलो, त्या भावने देवाला ओट्ट जणी त्यांची भावनेर अशी. आता मी पळय येतो भरतान कसं दाखवलेलं आहे, राय जायनी तो रामान चरण कमल केलं, पादुकेकत आणि हे केलं, लक्ष्मणान कसं पड देवाला ओट्टू आयलो, सीत कसं पड देवाला ओट्टू आई. सो पुरा रामायणात अशी चरित्र पुरा जण पात्र असत पळ रामाल भावनेन त्यांनी रामायणात भाग घेतात की त्याग पुरची भावना मग. सो तशी पुढे येते. आता आम्ही यावेळी पुढे येत मुखार सुन ते अयोध्यावासी नशी कशी म्हणले देवी वैरी की कसं आहे म्हणून त्यांची नाव अयोध्यावासी कोण रोण रोण चमकली रावणा वच्चे ना म्हणून ते देवान कोणचे अरेंजमेंट म्हणून आम्ही पुढे येतो. कसं आहे की देवाक अनेक एक लेवलवर पुढे येत की देवाल आणि देवी प्रीती अनेक इंटेन्स जाता अपास्त विप्रलंब भावच म्हणून येतं. ते एक दिव्य जेवण असेल विषय ते देवाला आणि देवी केद्या आम्ही सेपरेट करू जायना जे त्यांनी त्यांनी लिहिलेन दाखवतात ती की केद त्यांनी एकल्या लेकल्या ओटू ना ती त्यांनी तांगेल एकल्या लेकल्या खातीर प्रती प्रेमच पडला ते अनेक तीव्र जाता आणि त्यात आणि रस आस्वादन करतात ती म्हणून सांगितलं असं. आता करंट कल्चरल स्टँडर्ड पळोवचे जायच ना आमच्या आयज शिकलाय की कशी आबा सीता देवीक पडलेले म्हणून आणि अशी नाही की वनवास केलेलं नाही विश्वामित्र मुनी लोटू असेल ती आश्रमांतूची म्हणून सांगित. आणि अनेक एक त्यांचे मक्षी या वेळेस की भृगमुनी श्राप येशिलो विष्णूक की कशी तागेल बायलेक तागेल बायले दुखून ताका दूर जावक पडले त्याची एक विंगड असते काही युद्धान जेवचे काही डिटेल्स आवश्यक ना ती जाल्यार त्या श्रापा निमित्त अशी जाऊन आशिल्ले की विष्णू दाखोवक पडले की त्या श्रापा परिणामान की सीताक आणि रामाक विघड जावक पडले. मग अनेक एक काणी वेळेस काही एक राक्षसान वर निंबून घेतलेलो की माक तेदना मारू जातले केदना लक्ष्मी आणि नारायण एकल्यान एकल्या दुखून धूर वतली ती म्हणून लक्ष्मी आणि नारायणान केदना एक धूर वच्चे असं त्या त्या राक्षसान अशी मागून घेतलेलं श्राप म्हणजे ताक अशी पॉवर जावका की माक तेदना मारू जातले म्हणून आणि तो देव देवान त्यांनी पुरा मस्त बाद देत आशिल्लो आणि ताका इंद्राक ताका त्या राक्षसा तेदना मारू जाल्ले केदना सीताल आणि रामाले ते सेपरेशन जाल्लेले म्हणून सांगिलं. आणि अनेक एक मुख्य कारण म्हणल्यार देवाक हे लिले दोखून दाखोवक आशिल्ले सीता देवी कितले महान असं म्हणून म्हणल्यार खंयचे परिस्थितीन तू ती देवाल भक्ती देवाल रामाल प्रती तिके श्रद्धा विश्वासू सोंड दिना अशी नाही की ती थंय वचून कंप्लेन केली विश्वामित्र मुनी आश्रमांत की आम्ही उत्कसन जाल्ले ना तीन मुख अर्जुन तिकेल चढू वांकवे छांग रुपारी रामाल विषय सांगेल असं म्हणून सांगेल. असेल एक एक पर्यंत थोडे हे दोन पाणीचे मोन मोस्टली असेल क्वेश्चन येत ना. सो हा ते ट्राय केलं आन्सर करूच्या खातीर. सो हांचे सेशन हांगा एंड करता. 5 मिनिट ब्रीफली रिकॅप करता आम्ही आज कसं डिस्कस केलं ना. सो आम्ही सेशन स्टार्ट करताना रिकॅप केलं सीता देवी जन्मा दोखोन कसं कसं जाल्लेलं सांत सान रुपारी की कशी जन्म जाल्लो आणि मग मुखारी कशी तांगेल तांगेल स्वयंवर जाऊन देवालानी सीतान ते कल्याण जाल्लेलें वाडीक जाल्लेली आणि मुखारी कशी ते वना वचूक पडलें म्हणून आणि सीता देवी कशी रामाल्या कतीराची वना चमकली मस्त प्रकाराचे आमकां जिवनांत एक्सप्लेनेशन आसचें ना. आमी प्रयास केल्यार एक एक पंथ जायना आणि प्रयास करनाशिवाय एक एक पंथ मेळटा ते आमी फॉर्म्युला आपास पडलेलें कर्म दैव काल तेतून ते आणि देवाल दै आसल्यारी ताचे फल मेळटा तसेच आमी ते डिस्कशन केलें. मागीर मुखार सुन आमी पळयलें की पुरा एक एक रामायणाचे एक एक पात्र आमकां कसं एक एक विशय शिकयता आणि कशी वनवासा आसताना वय सीता देवीन पुरा नमुने कश्ट सहन केलें आणि ती कांय एक दुख नाशिल्ली ती काय एक खुश आशिल्ली की ती रामाल ओट्ट आशिल्ली आणि रामाल सेव करच्या तिक ते एक अवसर मेळलेलो आसा म्हणून ती भारी खुश आशिल्ली म्हणून आमी पळयलें. आणि मुखार सुन रावणान वरचें आसा आणि सीता देवी परिस्थिती अशी जाता ती असल परिस्थितीन देता ती काही करू जायना राम होईना त्यांना आम्ही त्यांनी अशी डिस्कशन केलं की असल कष्टान तू सीता देवीन कसं करू नशा पुरो म्हणून जाल्यार असल कष्टान तू आम्ही हे पळयलें की कशी फॉरेस्ट फायर म्हणल्यार रान्नान तू उज्ज लागल्यारी
ते वार यायला री तोच अनिके होड जाता तशींची सीता देवील भक्ती रामाल दुखून दूर असू न्हू अनिके होड जाली अनिके तुगेल विश्वास चढ जाला आणि तुगेल ती भक्ती तीव्रता अनिके वाढून आयली त्या पॉइंट आम्ही डिस्कस केलं की कशी तुगेल भक्ती रामाल दुखून दूर असू न्हू अनिके वाढून आयली म्हणून मागीर आम्ही ते एक छान एक सल्प 5 मिनिट देव हनुमंतालानी सीता देवीला त्यांनी ओट्टू मेळलेली त्यांनी कशी त्यांनी दोघ जणां ओट्टू मेळ न्हू दोघ जण रामाल दुखून दूर आशिली लंकांत जाल्यार त्यांनी एक आमकां दाखोवन दिले की आम्ही देवाल ओट्टू ना प्रत्यक्ष रूपार ना ती जाल्यार आम्ही कसन कोरका देवाल भक्ती कोरका रावाल रामस्मरण कोरका देवाल बाजू कम म्हणल्यार कशी गीतान तू देवान सांगचे आसा की दोग जण भक्त कसं मेळटा त्यांना मच्छित मदगतपण बोधयन ते परस्परम आणि सीता देवीन आणि रामान आमकां दाखोवन दिलें आसा की आमकां जिवनांत प्रत्यक्ष राम आमगे लोट अशेंच ना जाल्यार कशी खंयची चांग रूपार तसल परिस्थितींत वय आमी रामाल विशय कथा करता ती रामाल विशय तेन्ना आमी देवाल प्रेजन्स भक्ताल थ्रू देवाल नामाल थ्रू आणि रामकथा थ्रू आमी प्रॅक्टीस करता आसता रे देवाल प्रेजन्स आमकां आमगे लाईफ आनी खंडित आनीक चड चड एक्सपिरियन्स करचे अनुभव करचे मेळटले म्हणून आणि देवाले देवीले हनुमंता दय आशिल्ले ते हनुमंताक दाखोवन दिलेले आणि कशी त्यांनी एक होड विषय दाखयलो म्हणून आम्ही ब्रीफली डिस्कस केलं कशी गोविंदाचार्य ते श्रीवैष्णव संप्रदायांत ते स्वाम्यांनी सांगिलं असं की कशी सीता म्हणजे एक जीवात्मा प्रतिनिधी आणि मन म्हणजे रावणा म्हणकेच आणि आमकां विंगड विंगड विषय मन आमगेले सांगचे वता आणि आमगेले भक्तींत रुची येनाशी पळयता मन आणि हे देह म्हणजे लंका म्हणकेची आम्ही भ्रमित जाऊन आमकां हे प्रपंचान जन्म घेतात आणि आम्ही भ्रमित जाऊन अशी निमित्त आमकां जीवात्माक एक जन्मा दुखून अनेक जन्मा वता शिका म्हणून जाल्यार सीता देवीन रावणान सांगिल आयकं न्ही तशींच आमगेले मन आमकां सगळे सांगल्या रे आमी साधक जावन असताना कसं ते आमगेले नियमित रूपात कसं अनुष्ठान कोरता नामस्मरण कोरता भक्ताल संघांत आम्ही येता असल्या रे तर खंडित कशी सीता देवीक राम घेवचे आयलो तशींची आम्ही आमगेल जीवनांतूय आम्ही रामाले अनुभूती करचे पुरोती आणि आम्ही भक्तांक ओट्टू मेळ न्हू देवान एक दय प्राप्त करचो तसे न्हू परिस्थिती आमगेल जीवनांतूय आमकां भाग्य मेळटले म्हणून मन म्हणल्यार खाली सांगता फोर्स करचे जायना रावणान कशी फोर्स करूं जायना तो सांगता आशिल्लो अशी करका तशी करका म्हणून जाल्यार ही डिसिजन सीतान घेतिल्ली की ना ती पॅलेसा राबना हांव अशोक वाटिकांतू राबता आणि रामान नियमीत रुपात सतत जाऊन ती नामस्मरण करत तशी तशींच आमगेल मन मस्त सकट विषय सांगचे पुरो त्यांच्या निमित्त आम्ही दुःखांत येतात ती भ्रमित जगता ती हो विषय तो विषय कसं कसं जगता असता आमगेले जीवनांत जाल्यार कशी कसं असल्या रे आम्ही देवाल वयर धड विश्वास दवर मुखासून असल्या रे मनात काय करू जायना आणि त्या सीता देवील चरित्रान तिने आमकां दाखवून दिलेले आहे म्हणून तशी सांगेल मागीर आम्ही हे प्रेयर पळयले की देवाले आम्ही प्रार्थना करता की मस्त सकट परिस्थिती अशी असता की आम काय करू जायना ते आमकां स्वीकार करचे खातीर देवा शक्ती दी म्हणून आणि मस्त सकट परिस्थिती असता की आम कसं करू जगता ते करच्या खातीर देवा आमकां शक्ती दी म्हणून आम्ही प्रार्थना करता म्हणून तशें पळयलें आणि लास्टार आम्ही ते वेदवती काणी ते जेन्ना तेगे मनांत आसता की हे कसं न्हू म्हणून त्या काणी विशीं एक उलयली आणि कसले रामायण सीतेक आपास अयोध्येत पळय ताजे विशीं आम्ही 3-4 कारण पळयलें की कशी भृगुमुनी श्राप आशिल्लो सीता देवील महानता आणि विप्रलंब भावांत देवाल भक्ती ऍक्च्युली अनेके वाढून येतात राम आणि सीता केन्ना सेपरेट करचे जायना त्यांनी दिव्य जाऊन अशी तर त्यांनी दाखवून दिलेलं असं सीता देवील महान तो सीता देवल हे महान चरित्रांत आम्ही ऐकलेलं असं आम्ही तिघेले प्रार्थना करूया की तिघेल कशी त्या रामा प्रती धड शक्ती भक्ती आशिली त्याची किंचित रूपात तिघेला आशीर्वाद प्राप्त जाऊन आमकां थोडे पुणी त्या भक्तीन मुखारसून वच तशी सीता देवील दय असो म्हणून प्रार्थना करून घेऊया उलयलेलं कसं नाही चूक असलं तुम्ही क्षमापण करून देऊता हरे कृष्ण ब्रजगोपी माता हरे कृष्ण हरे कृष्ण धन्यवाद प्रश्न विचारत असले विचार येत कोणा डाऊट असले रे चॅट बॉक्स घाल येतं नव्हे प्रभू अनम्यूट कर विचार येत प्रभूजी एक राक्षसाला नाव ते इंद्र कसं असे म्हणून सोमुख नाईक मामान सांगितलं सर ते मला एक्झॅक्टली ओळख असतो मागील सर तेजस्वी येस मथुर माताजी हरे कृष्ण दंडवत प्रभुजी ऍक्च्युली सीता ना अशोक वाटिका असताना एक टर्न दवरून
ती रावणाक हे करत ते बदल ती काण आसा तशी वही माताजी. सो एक्चुअली आम्ही हा मैं ओवर अ पीरियड रामायण विषय असली पळे इतक सकट नवी नवी कहानी ऐकूच येतात म्हणजे एव्हरी प्रांतांतु आंध्र प्रदेश असो तमिळनाडू कर्नाटक केरळ पूरा प्रांतांतु रामायणाची इतके होड होड भक्त जाऊन असली ती तन तंगेल तंगेल लेका रिअलायझेशन बरेल नसतं. सो आम्ही एक प्रिन्सिपल आम्ही पळे तशी कहानी ऐकताना की त्या रामायणाचे भाव असपळे म्हणजे त्यावर डिस्कस केल्या म्हणते ते रामायण देखील देवाल भक्ती देवाल चरित्र म्हणजे ते त्यागाच भावना की विंगर्जनाल बरेपणा खातीर आम्ही ते जीवन करता आणि ते भक्तीक ते सिद्धांताची भक्ती त्या सिद्धांताचे पण त्या होळ जाऊन त्या रामायण चरित्र दाखवलेलं असतं. सो खची कहाणी त्या प्रिन्सिपल मॅच जाता जाल्यार आम्ही एक्सेप्ट करूयात रामायणाचे विंगड विंगड वर्जन्स असतात आणि मस्तकडे लोककथावय असतात म्हणजे म्हणजे जायना असं पुरो जाल्यार भक्तान अशी ती एक कहाणी वैकलेली असतात जाल्यार आम्ही ते एक्सेप्ट करूयात आणि कोट करूयात इन केस इट इज नॉट अपोजिंग द प्रिन्सिपल ऑफ भक्ती. सो त्या प्रकार त्याचे मागील अंडरस्टँडिंग असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. थँक्यू. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभुजी. दंडवत प्रणाम. हरे कृष्ण. आयचे टेक अवे तुम्ही लाईक लाईक सांगितलं असा जीवात्मा सीता म्हणजे जीवात्मा आणि मन म्हणजे रावण आणि इट वॉज रिअली ग्रेट. प्रभुजी मग एक क्वेश्चन आशिल्ले प्युरिटी टेस्टा बद्दल तुम्ही सांगितलंच पळय ते वाल्मिकी रामायणात तू ताचे उल्लेख दोन पंत असवे म्हणजे शुर्वे कत आणि अयोध्यावत्त असा युद्ध केन्ना जिंकून येत पळय त्यांना सीतेले अग्नी परीक्षा घेऊची म्हणून जाल्ले आणि त्यानंतर ती प्रूफ कोण जाता अग्निदेव स्वतः सांगत की शी इज व्हेरी प्युअर तिकडून तू मनात सुद्धा विचार केला ना कोणाला विंगड मनशाबद्दल अशी म्हणून म्हणले होता. देन ही एक्सेप्ट हर ही टेक्स हर टू अयोध्या ताजे मागीर हांगा युद्ध कण हांगा पूर्ण जातले वे त्याच मागीर आणि कडेरी उपास लोकाल ते धोबील काणी म्हणा जो विंगड खंचे आशिले ते उपास सेकंड टाइम प्युरिटी टेस्ट कसं फ्रॉम माय अंडरस्टँडिंग अमर सुद्धा माताजी ते सेकंड टाइम हॅज कम इन द फ्युचर वर्जन व्हेरिएशन ऑफ हे ओरिजिनल वर्जन तशी ना ओरिजिनल वर्जन वेदवतीने छाया सीता माय सीता हाजे कसं उल्लेख ना ऍक्च्युली इट हॅज कम इन द लेटर वर्जन ऑफ रामायण ओरिजिनल वाल्मिकी रामायणात तू त्या तशी मेन्शन कर एक पण प्युरिटी टेस्ट जाऊन त्यांनी केन्ना म्हणले उरता रामान स्वतः सांगितले की हा हे पब्लिक म्हणजे लोकांत एक्झाम्पल सेट करच खात्र एक प्लस लोकांना फाल्या म्हणजे ना म्हणून केन्ना एक पण म्हणलेलं असा ओपासनी म्हण घेऊन इट डजंट मेक सेन्स आणि त्यानं तू कडे आणि ओपास हे अशी बरेलस की सीते म्हणता की कितलं पण हा परीक्षा दिवचे आणि आता परीक्षा दिन हा सर खरे प्युअर असेल असल्यारी मग अर्थ म्हणजे भूम स्वीकार कर का म्हणून म्हणता आणि देन शी म्हणजे डिपार्ट्स म्हणता आपण ओरिजिनल वर्जन दिस इज नॉट मेन्शन मस्तकट स्टोरी ऍड झालेली वय वय आणि एक क्वेश्चन असले त्रिजटा विषय त्रिजटा म्हणजे ती राक्षसी जाऊन आशिली अशोक वाटिकांत आणि थं तिने मस्त सकड विषयांत तिघेली होडकाण असं मस्त सकड विषयांत तिने तिघेले पुढे जन्माचं निकाण असं मस्त सकड विषयांत तिनं सीताक सीतादेवीक हेल्प केलेलं अशी एक एक रामायणाचे एक व्हेरिएशन अशी सांगितलं असं की विभीषणी तागेल बाईल सरमा तांगेली धू होती त्रिजटा म्हणून तशी सांगितलं असं आणि मस्त रूपाने त्रिजटानं ते दाखवून दिलेलं असं की कशी भक्ती खंच्या रूपार असरी करू येतो म्हणून राक्षस स्वरूपार असरी भक्ती करू येतं आणि ते रामायण खातीर असं तशी मस्त कळलं त्रिजटा बॅक एंड स्टोरीज. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभुजी. मस्त सकाळ नवीन नवीन पॉइंट लाईक आशिना जी की एक पॉइंट आशिले की समथिंग्स वी कॅनॉट चेंज खंच्या चेंज करचे या ना ते आमकां एक्सेप्ट करून घेऊ का ताचे खातीर आमकां शक्ती जाय म्हणून आनीक खंयचे आमकां चेंज करचे येता ताका आमी आमकां एक धैर्य जाय म्हणून कशी सीताल उदाहरण तुम्ही दिले की कशी तिने ते चेंज करचे येना ताका कशी तिने शक्ती हाडून घेतले रामाल नामस्मरण करणं आणि एक विश्वास दवर न की राम येतलो मग घेऊन वतलो राम येतलो
खंडित येतलो म्हणगेन ते विश्वासानं तिने हे केले. आणि अनेक नवीन म्हण ऐकले फर्स्ट टाइम म्हणाली की भृगु मुनीले शाप आशिले म्हण केन्ना राम आणि सीता विंगड जाता ती त्यांना मात्र रावणा मारचा येता म्हण मेगेले कशी हे म्हाका हे आयले की की एक रावण अमर्च खातिरी राम आणि सीता ना विंगड जाऊन इतले त्यांनी त्रास घेऊ का पडले सीता मातांना इतले 10 महिने वनवास भोग का पडले आणि त्यांनी 12 वर्ष त्याने वनवास कर का पडले रामा संगती तिनं वन अनुभव फिर का पडले इतले नशी तदनंतर भी कितले कितले त्यांना कष्ट झाले सीता मातांना कशी एक्सेप्ट केले ते म्हणून की हांचं उदाहरण आम्ही शिकचं येतं की देव हांग अवतार येऊन दाखयता आमकां की परिस्थिती अशी आयल्या आम्ही कशी ताका एक्सेप्ट करून मुखार वचता म्हणगेन तशी आमच्या लाईफान तुझी देव मनशाल रूपाने शिकयता की मनशाल एक साधारण जीवनात तू कशी येतात पळय तुम्ही कशी कशी चल घेऊन वर का म्हणून आमच्या जीवनात बी अशी उदाहरणे आतापर्यंत आम्ही काय इतलो तो आमकां कष्ट आयल ना की आमी कशी वनवास वचका नवे अशी सेपरेशन जाव का अशी तू त्रास घेऊ का म्हणून जाल्यार केन्ना सान सान कष्ट येता आमी केन्ना हे जावन वता ती होपलेस जावन वता ती अयो आनी कसं जातले आपूण देवाल इतलो तूं करता नामस्मरण करता जाल्यार म्हाका कसले इतले कष्ट येता ती केन्ना एक प्रश्न येता ताजे खातीर हे एक उदाहरण आहे ना देव स्वतः दाखयता सामगेल कसं लोड कष्ट हे येवचे हे करचे म्हणून बारी लायक आशिल्ली प्रभूजी धन्यवाद आणि कोणाला कसं प्रश्न असले रे डाऊट असले रे कोणा कसं शेअर करत असले रे खरं हरे कृष्ण नाही आता ती माया सीता वही की नाही ते वतन ती का ते चेंज करून अनेक जन्मची म्हणून झाला रे ऍक्च्युली बरं ते ट्रू स्टोरी की नाही म्हणून आता रावणान वरची सीट ऑथराइज स्टोरी त्या पद्म पुराणात मुखार आईल असं ते स्टोरी वे विंगडची जर ते आम्ही म्हणतात पण फ्रेम ऑफ रेफरन्स विंगड ते विंगड विंगड अँगल आणि तुम्ही एकच स्टोरी पळयत त्या स्टोरी जाल्यान त्या वेळी निजाची पण आम्ही पळयत एक अँगलार पळयल्यार कसले की देवाल विशयी म्हळे अशी असता की तो एक विषय मस्त लेवलार जाता सो हे एक लेवल वय ते करेक्ट अशी तसं जाल्ले नसत पण त्या शास्त्रान ते सांगितलं असत करेक्ट कसले वेदावतील तिघेल म्हणाल त्यावेळी वय वय त्यावेळी जाल्ले नसत म्हणून मुखार येईल ऑरिजिनल वाल्मिकी रामायणांना जेव्हा हे विंगड एक्सप्लेनेशन खातीर विंगड शास्त्रान तुझी हे स्टोरी सांगितलं असत वय हरे कृष्ण हरे कृष्ण महामंत्र सांगानो प्रोग्राम आहे हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे अच्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्यः अनंत कोटि वैष्णव वृंद की जय प्रभुपाद की जय सीता रामचंद्र